आपल्याकडे आहे तेव्हा इंद्रदेवा तुम्ही सावध राहा. नारायण काय म्हणे तुला ही अमरावती मिळणार नाही. अरे इंद्रा पाहिलंस या दुर्गासुराचा पराक्रम. लागला चंद्रमाला लागला लागला चंद्रमाला लागला तुझ्या
स्वामी तुम्ही सांगितल्याप्रमाणे त्या अमरावतीवर स्वारी करून त्या इंद्राचा तर पराभव केला आणि त्याला माझ्या बंदीखान्यामध्ये कैद केलं आहे. नारायण नारायण. अरे तुका तुला तू अमरावती ताब्यात घेतलीस पण काशी गायची राहिली आहे. त्या ठिकाणी तुला शंकर विष्णू ब्रह्मदेव हे तीनही देव सापडतील. तू त्या जंगलाचा राजा होशील. नारायण नारायण. नारद स्वामी मला तर या साऱ्या त्रिभुवनाचा राजा व्हायचा आहे. नारायण नारायण. मग तुका तुला वेळ कशाला लावतोस? जा लवकर काशीवर स्वारीचं सर्व देवांचा पराभव करून या साऱ्या त्रिभुवनाचा राजा हो. नारायण नारायण. ठीक आहे नारद स्वामी असा जपाचा केला आणि त्या सर्व देवांचा पराभव करून या साऱ्या त्रिखंडाचा अधिपती होतो. नारायण नारायण. या दुर्गापूरला तर भयंकर गर्व झाला आहे. ही बातमी काशीला जाऊन शंकर विष्णू ब्रह्मदेव यांना सांगितली पाहिजे.